दादांसोबत आम्ही काम केलेलं आहे. आम्ही आमदार होतो, ते मंत्री होते. होय. ते उपमुख्यमंत्री होतो, आम्ही त्यांच्या कॅबिनेटमध्ये होतो. हं. ते विरोधी पक्षामध्ये ते सत्तेत बसले, सत्तेत आम्ही बसले, विरोधी विरोधीमध्ये बसले. पक्षामध्ये होय. बसलो. पण मला परवा माझ्या एका कार्यकर्त्यांनी माझं भाषण पाठवलं मला हं, हं. आणि ते खरं ते सगळीकडे लक्ष देत होते. हं. ते एक दिवस त्यांना अपॉइंटमेंट मागितलं तर ते 6:45ला अपॉइंटमेंट त्यांनी दिली. होय. सकाळी 6:45 वाजता. मी त्या भाषणात पण म्हटले माणूस खातो पितो कधी आणि काय कसं करतो. त्यांच्या एवढं तर नाही, पण ते 6:45ला बोलवतात. मी 8:30ला बोलवते लोकांना. एवढा फरक नक्कीच आहे. पण शिकण्यासारखं आहे ते शिकलं पाहिजे. घेण्यासारखं आहे ते घेतलं पाहिजे. जे गोष्टी टिपता येतात ज्या व्यक्तिमत्वावरनं त्या सगळ्या टिपता आला पाहिजे असा अट्टहास आम्हाला लहानपणापासून त्या वळणात लागला आणि ते करायचा प्रयत्न करतो आम्ही.